By definition, du by dv, du by dx, dv by dx, call it as 1. Take what u is equal to cos inverse sin x. Convert this sin x because there is an inverse function. We know that sin x is equal to cos pi by 2 minus x. Therefore, u become cos inverse sin x ayyavaji term daga cos pi by 2 minus x. Cos cos cancel dala pi by 2 minus x. Differentiate with respect to x, du by dx, minus 1. This is du by dx minus 1. Then you find the derivative is equal to tan inverse x. Differentiate with respect to x, dv by dx, derivative of tan inverse x, dv by dx, 1 upon 1 plus x square. Call this 2, call this equation number 3, then 4, substitute equation 3 and 4 in 1, we get okay, this is the term. Lastly, it becomes reciprocal, the reciprocal, reciprocal only. सिंपल वे ने रिपीट करू अपन इथे याला यू कॉल केला साइन एक्स की किंमत सब्स्टिट्यूट केली ही कट टर्म कट केली डेरिवेटिव घेतला 0 आला मायनस 1 डीवी बाय डीएक्स ना डीयू बाय डीवी अशा प्रकारे फिफ्थ नंबरचे एक्झाम्पल आपण सॉल्व केले आहे. देन वी गो नेक्स्ट एक्झाम्पल नंबर 6. अगेन लेंथी एक्झाम्पल. वी हॅव this example, call 1 is u, ekala u call karaycha tumhi ithe lihu shakta by definition yacha with respect to dv derivative ghyaycha aahe, tumhala yacha with respect to x ghyava lagel ani yacha with respect to x ghyava lagel 1, tar yala purna yala u call karava lagel. Put x is equal to tan theta, tan inverse x is equal to theta, u is equal to
टेन इनवर्स एकशी किंमत इथे टेन थिएटर टाकावं लागेल, म्हणजे थीटा हा टेन इनवर्स एक्स होतो. पुढे लागणार आहे तर आपण करून घेतलं त्याला, वन प्लस टेन स्क्वेअर थीटा मायनस वन अपॉन एक्स इज इक्वल टू टेन इनवर्स याला पण तुम्ही टेन थीटा प्लेस करून टाकायचं. म्हणजे याला टेन इनवर्स सेक इनवर्स सेक थीटा टेन थीटा यू इज इक्वल टू टेन इनवर्स वन अपॉन कॉस थीटा साइन थीटा कॉस थीटा. वन मायनस कॉस थीटा पुट दिस वन आणि याला उलटा करून टाकायचा, कॉस थीटा अपॉन साइन थीटा यू इज इक्वल टू टेन इनवर्स कॉस थीटा कट वन मायनस कॉस थीटा अपॉन साइन थीटा. यूज द फॉर्मूला, दिस इज नथिंग बट टू साइन स्क्वेअर. ओके हियर वी राइट यू इज इक्वल टू लेंथी टर्म इथं टेन इनवर्स याच्याऐवजी टाकायचं टू साइन स्क्वेअर थीटा बाय टू टू साइन थीटा बाय टू कॉस थीटा बाय टू टेन इनवर्स टू गेट कॅन्सल टेन थीटा बाय टू देअरफोर इट बिकम्स यू इज इक्वल टू थीटा बाय टू पुट वैल्यू ऑफ थीटा अगोदरच काढून ठेवली त्या कामाकरता हाफ टेन इनवर्स एक डिफरन्शिएट टू एक्स डी यू बाय डी एक्स दिस इज नथिंग बट हाफ वन प्लस एक्स स्क्वेअर. This is the first derivative. Then we find the derivative of this. हे शोधलं आपण आता, हे शोधायचं आहे. Then we take v is equal to tan inverse twice x 1 minus x square 2x square put x is equal to sin theta therefore theta is equal to sin inverse x go first tan inverse 2x 1 minus sin square theta it may be written as sin theta इथे sin theta लिहून घ्यायचं 1 minus 2 sin square theta tan inverse this is 2 tan 2 sin theta this is nothing but cos theta and this is formula of cos 2 theta okay v is equal to tan inverse a double angle formula hai sin 2 theta cos 2 theta tan inverse tan 2 theta
जी वी इज इक्वल टू टू थीटा, सब्स्टिट्यूट वैल्यू ऑफ थीटा, डिफरेंशिएट टू एक्स डी वी बाय डी एक्स टू इंटू वन अपॉन वन प्लस एक्स स्क्वेयर इक्वल वन इक्वल दिस इक्वेशन नंबर टू दिस इज थ्री सब्स्टिट्यूट इक्वेशन टू एंड थ्री इन वन वी गेट सब्स्टिट्यूटेड इक्वेशन टू एंड थ्री इन वन टू एंड थ्री इन वन देयरफॉर वी गेट डी यू बाय डी एक्स राइट डाउन डी यू बाय डी एक्स वन अपॉन टू वन प्लस एक्स स्क्वेयर अपॉन टू अपॉन वन माइनस एक्स स्क्वेयर इट बिकम्स वन अपॉन टू वन प्लस एक्स स्क्वेयर टू नाउ दिस टू टू वन प्लस एक्स स्क्वेयर वन इंटू दिस टू इंटू टू फोर रेसिप्रोकल केल्यानंतर टू टू जवळला वन इंटू दिस आणि वन प्लस एक्स स्क्वेअर दिस इज द डी यू बाय डी व्ही ओके दस वी फिनिश दिस एक्झाम्पल देन वी गो नेक्स्ट दिस वन इज द व्हॉट लास्ट एक्झाम्पल ऑफ दिस एक्झरसाइज सो लेंथी एक्झरसाइज सो मेनी एक्झाम्पल्स मी तर काही मोजले नाही तुम्ही मोजून घ्या किती असतील त्याच्यात नाऊ वी गो नेक्स्ट लेट इट नो बाय डेफिनेशन डी यू बाय डी व्ही डी यू बाय डी डी एक्स डी व्ही बाय dx then let u is equal to cos x raised to sin x taking log on both side differentiate respect to x obviously this is 1 upon u du by dx sin derivative of log cos x derivative of sin x 1 upon u du by dx sin it is 1 upon cos x derivative of cos x log cos x derivative of sin x cos x now this becomes sin x cos x derivative minus sin x upon cos x this cos x this is cos x log
कॉस एक्स, या कॉस एक्सला पुढे घेऊन आलो आपण इथे डी यू बाय डी एक्स, ते यूला घेऊन यायचं, ब्रॅकेट कम्प्लीट करायचे. डी यू बाय डी एक्स, यू इज वॉट, कॉस एक्स साईन एक्स मायनस साईन स्क्वेअर एक्स, कॉस एक्स कॉस लॉग ऑफ कॉस एक्स. देन वी टेक फी, वी इज नाउ टेक वी इज इक्वल टू साइन एक्स रेस टू कॉस एक्स. आता हा यू कॉस एक्स रेस टू साइन एक्स चा पूर्ण डेरिवेटिव सॉल्व करून झाला आपण. याला याला इक्वेशन नंबर टू कॉल करू शकतो, याला इक्वेशन नंबर थ्री कॉल करू शकतो. परत इथून तुम्हाला लॉग घ्यावं लागेल, टेकिंग लॉग. डिफरन्शिएट रिस्पेक्ट टू एक्स, देन दिस इज यू, दिस इज वी. लक्षात ठेवा कॉस एक्स यू ए आणि व्ही ए, इकडचे जाईल लॉग व्हीचा वन ऑफ ऑन व्ही डी व्ही बाय डी एक्स. यू डेरिवेटिव ऑफ व्ही, व्ही डेरिवेटिव ऑफ यू कॉस एक्स या. Therefore, cos x log sin x 1 upon f of x derivative of sin x log sin x minus sin x. आता फास्ट लिहू शकतो, cos याचा डेरिव्हेटिव्ह आला cos x sin x, पुढे लिहून घ्यायचा साइन एक्स. वी इकडे येऊन आलो, वी इज नथिंग बट वी साइन एक्स रेस टू कॉस एक्स, कॉस एक्स कॉस एक्स कॉस स्क्वेअर एक्स साइन एक्स माइनस माइनस साइन एक्स लॉग ऑफ साइन एक्स. कॉल इट इक्वेशन नंबर, दिस इज फोर दिस इज फाइव. देन सब्स्टिट्यूट इक्वेशन थ्री एंड फाइव इन वन एंड फाइव इन इक्वेशन वन, वी गेट राइट डाउन दिस डी यू बाय डी एक्स कॉस एक्स रेस टू साइन एक्स, देन साइन स्क्वेअर एक्स कॉस एक्स
cos x log cos x dv by dx is this. Write down this term. Sin x raised to cos x cos square x sin x sin x log sin x. हा झाला डी यू बाय डी व्ही. दिस कॅन बी रिटर्न एस एकच आहे दोघेच्या दोघे डी यू बाय डी व्ही. याला तुम्ही हा साईन हा साईन एक्स आहे याला इथे साईन एक्स करून घ्यायचं. कॉम्प्लिकेटेड आन्सर असतं. इकडे साईन एक्स इकडे लिहिणं काय आणि इकडे लिहिणं काय दोघी सेम आहे. थज वी फिनिश दिस एक्झरसाइज फ्रेंड्स. दिस एक्झाम्पल टेक्स कम्प्लिटली 5 to 6 minutes. जर त्याला रिपीट करायचं जर म्हटलं ही डेफिनेशन लिहून घेतली. दिस इज यू and du by dx log वापरलेला आहे त्याच्यासाठी. देन v घेतला log वापरला v आला हे व्हॅल्यू सबस्टिट्यूट केल्या. हे व्हॅल्यू सबस्टिट्यूट केले हे लिहिणं काय नाही. हे दोघी सेम एक्झाम सेम येते. फक्त कॉस एक्स इथं मागिलेलं आहे साईन एक्स मागिलेलं आहे बाकी तेच आहे. दस वी फिनिश दिस एक्झरसाइज. थँक्यू व्हेरी मच. हॅलो फ्रेंड्स. Now we start to learn last type of derivative, that is the derivative of higher order derivative. म्हणजे आपल्याला हायर ऑर्डर डेरिव्हेटिव्ह शोधायचा आहे. मग हायर ऑर्डर डेरिव्हेटिव्ह म्हणजे काय. एखादं फंक्शन असेल आणि त्या फंक्शनचा आपण डेरिव्हेटिव्ह घेतला पहिल्या वेळेस त्याला फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह म्हणतात. कारण डेरिव्हेटिव्ह घेतला आता येणाऱ्या डेरिव्हेटिव्हचा परत आपण डेरिव्हेटिव्ह घेतला म्हणजे हा डेरिव्हेटिव्ह आला होता आपल्याजवळ आणि त्याचा परत एक वेळेस डेरिव्हेटिव्ह घेतला म्हणजे दुसऱ्यांदा घेतला म्हणजे सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह झाला. असंच आपण तिसऱ्या वेळेस डेरिव्हेटिव्ह घेतला. हे तुमच्या सिलेबसमध्ये नाही आहे फक्त समजण्यासाठी आपण एक गोष्ट केली की तिसऱ्या वेळेस डेरिव्हेटिव्ह घेतला तर तीन वेळेस असा इज कॉल्ड थर्ड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह. असं करत करत तुम्ही nth वेळेस डेरिव्हेटिव्ह घेतला is called nth order derivative. Then we are going to solve first example. First example, find the second order derivative if we have given the y. Here y is this. Differentiate with respect to x dy by dx. Simple आपल्या नेहमीच्या मेथडने डेरिव्हेटिव्ह घेतोय काहीच नाही फक्त तीच मेथड
तेच मागच्या ज्या काही असतील ते टाईप फक्त दोन वेळेस डेरिव्हेटिव्ह घ्यायचं, दुसरं काहीच नाही. एक्स क्यूबचा डेरिव्हेटिव्ह 3x², 5x² ट्वाईस एक्स, एक्सचा 1, 10 झिरो. डी वाय बाय डी एक्स आपल्याला आला 3x² 10x मायनस 3. आता हा झाला फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह, इट इज फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह. अगेन डिफरन्शिएट, परत सेम मेथडने फक्त या फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्हचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा. म्हणजे आला 3x² याचा डेरिव्हेटिव्ह 0, म्हणजे आला 6x + 10. इन दिस वे वी फाइंड व्हॉट d² / dx² फॉर दिस फंक्शन. मेथड इज व्हेरी सिंपल वे. आपण काय केलेलं आहे तर दिलेल्या फंक्शनचा म्हणजेच ते फंक्शन लिहून घेतलं, त्याचा एक वेज डेरिव्हेटिव्ह घेतला, तो डेरिव्हेटिव्ह हा आला होता, ह्या डेरिव्हेटिव्हचा परत डेरिव्हेटिव्ह घेतला, आपल्याला आन्सर हे आला आहे. ओके गाईज, तर आपण आता ह्या एक्झाम्पलची खूप प्रॅक्टिस करणार आहोत, जास्तीत जास्त एक्झाम्पल्स आपण ह्या एक्झरसाइजवर घेणार आहोत. देन वी हॅव गिव्हन वाय इज इक्वल टू x³ log x. राईट डाऊन द फंक्शन ॲज इट इज, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x³ डेरिव्हेटिव्ह ऑफ log x डेरिव्हेटिव्ह ऑफ x³. इथे आपण आपला नेहमीचा प्रोडक्ट फॉर्म्युला वापरला, यू डेरिव्हेटिव्ह ऑफ डी. माहिती सर्वांना, पण रिपीट करून देतो आहे, म्हणजे याला x³ log x³ 3x² तयार झाला, x² 3x² log x dy/dx डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x, टेक्निकने तुम्हाला लक्ष ठेवावं लागणार आहे, इथे आता प्रोडक्ट रूल वापरावा लागेल, म्हणजे x² डेरिव्हेटिव्ह 2x 3 ॲज इट इज, x² डेरिव्हेटिव्ह ऑफ log x x² 1/x log x 2x.
चीनी मल्टीप्लाई केलं फाईव्ह एक्स सिक्स एक्स फाईव्ह एक्स सिक्स इंटू लॉग एक्स ओके खाली आपण रिपीट केलेलं आहे तुम्ही इथे स्टॉप करू शकता इथे स्टॉप होऊ शकतात असं काही नाही दस वी हॅव गिवन दिस फंक्शन वी डिफरन्शिएट इट फर्स्ट टाइम वी गेट दिस टर्म ओके वेन यू डिफरन्शिएट सेकेंड टाइम वी गेट दिस टर्म डिफरन्शिएट विथ रेस्पेक्ट टू एक्स ओके यूज दिस रूल यूज टू एक्स एज इट इज थ्री एक्स यूज टू एक्स रिराईटिंग डिस्टन्स अशा पद्धतीने रिराईट करायची की तुम्हाला पुढे चालून त्याचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा तर ते सोपं वाटायला पाहिजे रिराईटिंग सोपं होऊन जाईल डिफरन्शिएट अगेन write down this 3 as it is e raised to x as it is cos x 3x and 3x derivative 3 cos 3x as it is e raised to x is ali h bracket same way e raised to x cos 3x 3 cos x derivative cos 3x 3x 3 sin 3x write down this 3x 3 into 3 3 and this 3 9 then 3 e raised to x cos 3x थ्री एक्स
Now get together of same term, ज्या सिमटम्स असतील त्याला जवळ आणायचे आहे. आणि ही सेम आहे ओबियसली, इट बिकम्स 6e2 cos 3x. दिस अँड दिस रेस टू एक्स साइन 3x 3x. वी कैन रीराइट एज 2 × 3e2x cos 3x 8 e2x sin 3x. राइट डाउन दिस 2 × x cos 3x 2 × 4e2x sin 3x. टेक आउट दिस कॉमन. कॉमन काढायचा बरोबर 3 cos 3x 4 − sin 3x. असं इंटरेस्टिंग एक्झाम्पल आहे. वाय डी वाय बाय डी एक्स आला आपला, देन we get the second order derivative.